दिवचल सयत 70 मालांतल्या दुयेंती खातीर आतां गॅस्ट्रोएंटरोलॉजी तपासणीची सुपर स्पेशलिटी सुविधा उपलब्ध जाल्या। मणिपाल हॉस्पिटलाच्या सहकार्यान दिवचलच्या माड्डोळकर आनी वाळपयच्या आमशेकर हॉस्पिटलांत ही सुविधा उपलब्ध आसतली। मंगळारा सांजे दिवचले घेतिल्ले पत्रकार बसकेंत मणिपाल हॉस्पिटलाच्या ऑन्कोलॉजी विभागाचे मुखेली डॉ. शेखर साळकर हांणी हे सुविधेविशीं म्हायती दिली। म्हयन्याच्या पयल्या आनी तिसऱ्या मंगळारा मेळून दोनूय हॉस्पिटलांनी म्हयन्यांतल्यान 2 दीस गॅस्ट्रोएंटरोलॉजी डॉ. रोहन बडवे दुयेंतीचे तपासणी करतले। बिचोली सायडीक वाळपय आनी सांखळे ह्या सायडीक एंडोस्कोप हे जायना। आमकां सगळ्यांक म्हापशें धाडचें पडटलें किंवा पणजे किंवा आमच्या मणिपालांत दोनापावल धाडचें पडटलें। सो आतां आमी आयच्यान ती वाळपय आनी दिवचली अशी 2 कडेन चालू केल्या। सकाळी पयलीं वाळपयला म्हणजे आमशेकराच्या हॉस्पिटलांत आनी सांजचे हांगा सांजचे वेळी दनपारां मालवडकर हॉस्पिटलांत ट्वायस अ मंथ म्हणजे फर्स्ट ट्यूजडे एंड थर्ड ट्यूजडे दीज फिक्स आहात। त्याच्यामध्ये असा एंडोस्कोप असतो विच इज लेस दॅन 1 सेंटीमीटर इन साईज। तर हा एंडोस्कोप ही जी प्रोसिजर आहे याला गॅस्ट्रोस्कोपी म्हणतात। याच्यामध्ये आपण जे वोकल कॉर्ड म्हणतो तिथून आपला साऊंड तयार होतो, त्याच्यानंतर फूड पाईप, स्टमक आणि छोटा आतडा हे सगळे याच्यातून बघितलं जातं। प्रकारचे पेशंट जे गोव्यामध्ये खूप कॉमन आहेत त्याला सिरोसिस ऑफ लिव्हर म्हणतात, ज्याच्यामध्ये लिव्हर खराब झालेलं असतं। अशामध्ये अन्ननलिकेमधली रक्तवाहिनी फुगतात आणि त्या वेगवेगळ्या फुगून रक्ताची उलटी व्हायची रिस्क असते। तर एंडोस्कोपीमध्ये आपण त्या फुगलेल्या रक्तवाहिन्या बघतो आणि या सेंटरला पेरिफेरीला आपण त्या रक्तवाहिन्या बांधूही शकतो। सो या सगळ्या गोष्टी आपण एंडोस्कोपी मार्फत डिटेक्ट करू शकतो आणि त्याची ट्रीटमेंटही करू शकतो।